नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे झणझणीत धाबा स्टाईल चिकन मसाला. तर चला पाहूया कसं बनवलं. सर्वात अगोदर तेल घेतलं, कच्चे मसाले टाकले, तेजपान टाकलं, हिरवी मिरची, लाल मिरची, सोबत आलं लसणच्या पेस्ट आणि टमाटर पण टाकलं. बेसिक मसाले पण टाकले. त्याच्यानंतर गरम मसाला आणि चिकन मसाला होता तो पण टाकला. कस्तुरी मेथी आणि थोडासा पाणी टाकून त्याला छानपैकी परतून घेतला. मग वरून मी थोडंसं कोथिंबीर पण टाकलं. मग चांगला टेक्स्चर वर येतो. त्याच्यानंतर मी चिकन छानपैकी धुवून घेतली आणि चिकनला पण टाकलं. चिकन फर्स्ट टाईम मी आज धाबा स्टाईल चिकन बनवत आहे आणि ती पण इतकी सुगंध येत होता. मला तर खूप पाहूनच तर पाणी येत होता माझ्या तोंडामध्ये. मग थोडंसं कोथिंबीर टाकली आणि त्याला मी प्लेटमध्ये सर्व्ह करायला घेतली आणि मी जेवण करायला बसली आणि मला राऊंड नव्हता होता. मी लेग पीस घेतली. टेस्टी झाली होती धाबा स्टाईल. तुम्ही पण ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मिळूया. तुम्हाला माझे ब्लॉग आवडतात का? कमेंट कराल. बाय बाय.